धामणगाव रेल्वे येथे श्री संत लहानूजी महाराज यांच्या जयंती पर्वानिमित्त गेल्या 50 वर्षांपासून अखंड सुरू असलेली गाजीपूर देऊरवाडी आर्णी येथील पायदळ वारी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिभावाने धामणगाव रेल्वे शहरात दाखल झाली। वारीचे आगमन होताच संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून जय संत लहानूजी महाराजच्या जयघोषाने शहर दुमदुमून गेले। या पायदळ वारीसोबत पालखीचे आगमन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा माजी नगर परिषद सदस्य श्री विनोद तलवारे यांच्या निवासस्थानी झाले। यावेळी पालखीचे विधिवत स्वागत करून भाविकांनी दर्शन घेतले। वारीतील वारकरी भक्तगण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। पालखीच्या आगमनानंतर वारकरी व भाविकांसाठी नाश्ता व चहा यांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती। तसेच सर्व भाविकांची सेवा सत्कार करण्यात येऊन वारीतील वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आला। या पायदळ वारीच्या आगमनामुळे धामणगाव रेल्वे शहरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ही परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत कायम टिकावी अशी भावना भाविकांनी व्यक्त केली। कार्यक्रम अत्यंत शांततेत व भक्तिभावाने पार पडला। दोन्ही कर।